नमस्कार मित्र मी भूषण कुमार खूप खूप स्वागत करतो आपल्या टेक्निकल भूषण युट्यूब चॅनलवर। आज आपण पाहणार आहोत आपली शाळा डिजिटल कशी करावी। तर सुरू करूया। डिजिटल म्हणजे काय हो? सोप्या भाषेत सांगायचे झालं तर ज्या शाळेत अध्ययन, अध्यापन, मूल्यमापन आणि शालेय व्यवस्थापन या तीन गोष्टी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांच्या आधारे करत असतील ती शाळा म्हणजे डिजिटल शाळा होय। यामध्ये सर्वप्रथम ई लर्निंगचा समावेश होतो। ई लर्निंग म्हणजे काय? तर संगणक आणि इतर तंत्रांवर आधारित असलेले शिक्षण म्हणजे ई लर्निंग। यानंतर डिजिटल शाळा करताना लक्षात घेण्यासारखी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूल्यमापन पद्धती। डिजिटल शाळेतील मूल्यमापन हे संगणकाच्या आधारे किंवा ऑनलाईन पद्धतीनेच होत असते। ते कसे करावे यासाठी आपल्या चॅनलवर दुसरे 2 व्हिडिओ मी अगोदरच उपलब्ध करून दिलेले आहेत। ते व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या शाळेत ऑनलाईन किंवा ऑफलाईन परीक्षा घेऊ शकता आणि मूल्यमापन करू शकता। डिजिटल शाळा करताना तिसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी म्हणजे शालेय व्यवस्थापन प्रणाली। आता शालेय व्यवस्थापन प्रणाली सर्व विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती संगणकात साठवणे, जेणेकरून ती माहिती आपल्याला एका क्लिकवर मिळायला हवी। यामध्ये जनरल रजिस्टर, बोनाफाईड तसेच वर्षाअखेरचे निकाल इत्यादी सर्व ऑनलाईन पद्धतीने करावे लागते। तर मित्रहो, या 3 गोष्टींवर मुख्यत्वे करून भर दिल्यानंतर आपण आपली शाळा डिजिटल करू शकता। हा व्हिडिओ आपल्याला निश्चितच आवडला असेल। या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। पुढील व्हिडिओमध्ये पाहूया आपण आपली शाळा कमी खर्चात डिजिटल कशी करावी। त्यासाठी आपले टेक्निकल भूषण चॅनल सबस्क्राइब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर मिळेल। धन्यवाद।